नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य: मुगाची डाळ आहे बघा, 250 ग्रॅम डाळ घेतलेली आहे। तिला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। डाळ चांगली चोळून धुवून घ्यायची, कारण की घाण निघते। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले। आता यात बघा थोडं सुद्धा पाणी नाही आहे, पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे। एकदम थोडंसं पाणी वतायचं, जास्त पाणी नाही वतायचं। हे बघा एकदम थोडंसं पाणी ओतलेलं आहे। आता याला कुकरमध्ये बघा मी पाणी ओतलेलं आहे। पहिलं आपण हे ना 3 शिट्ट्या करून घ्यायच्या। खाली थोडीशी डाळ भिजली पाहिजे एवढंच पाणी टाकायचं। 3 शिट्ट्या करून घेऊया आपण ह्याच्या। 3 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा। मी गॅस बंद केलाय, खाली उतरून घेते। आपण ह्यात एकदम थोडंसं ना पाणी टाकलं होतं, जास्त काय पाणी टाकलं नव्हतं। हे बघा एकदम अशी बारीक शिजते एकदम, आणि सुक्की शिजते, पाणी जरा सुद्धा नाही आहे। आता मी बाकीचे तुम्हाला साहित्य दाखवते, काढून घेते। खाली 200 ग्रॅम गूळ आहे, वेलची जायफळ पुढे अर्धा चमचा, थोडीशी एकदम बघा हळद घेतलेली आहे, आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे। ही डाळ आपली 250 ग्रॅम असल्यामुळं गोडीप्रमाणे घ्या। मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। कढई मी गरम करत ठेवलेली आहे, तिला चांगली गरम होऊन देऊया। कढई चांगली गरम झालेली आहे। गॅस आता मी थोडा बारीक करते। आपली डाळ ह्यात काढून घेऊया। जरासुद्धा पाणी नाही, आणि डाळ एकदम चांगली शिजलेली आहे बघा। कारण ह्यात जर पाणी राहिलं ना तर आपण गूळ टाकल्यावर अजून पाणी सुटतं, त्यामुळे एकदम थोडंसं पाणी शिजताना टाकायचं कुकरमध्ये। तेव्हा एकदम बघा आता बारीक शिजते। आता ह्याच्यामध्ये आपण गूळ कालवून घेऊया। आपल्याला पुरणना परतून घ्यायचं आहे, तर गूळ टाकलेला आहे, वेलची जायफळ पूड टाकलेली आहे, थोडीशी हळद आहे, नाही टाकली तरी चालते, आणि थोडंसं मीठ आहे। आता हे एकसारखं परतून घ्यायचं। आता आपल्या गुळामुळे काय होणार माहिती आहे, थोडंसं पाणी सुटणार आहे। तेवढ्यासाठी डाळ कोरडी असली की नाही की जास्त पाणी सुटत नाही। जे नवीन करणार असतील ना त्यांच्यासाठी हे चांगलं आहे बघा। पुरण बघा आपलं हे परतून झालेलं आहे आणि एकदम सुक्क आहे बघा। आता हे थोडं थोडं घ्यायचं, आणि चाळणीमध्ये मी आता गॅस बंद करते। मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, आणि ही बारीक चाळण आहे एकदम, याने पीठ बी चळतं आणि पुरण पण बारीक होतं। तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं घेऊन असं, थंड झाल्यावर केलं तरी चालते आणि गरम गरम केलं तरी पण चालेल। हे बघा असं करून, हे बघा मी तुम्हाला दाखवते, असं बारीक होतं। आणि जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं गुळवणी टाकायचं, गुळाचं पाणी करायचं आणि टाकायचं, पण जरूरत पडत नाही। तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चांगलं बारीक होतं, आणि पुरण यंत्रानं केलं तरी बारीक होतं। हे बघा किती बारीक झालेलं आहे। आणि जर पातळ झालं तर एकसारखं जरी कढईमध्ये तुम्ही हलवत आला ना तरी घट्ट होतं थंड झाल्यानंतर। अशा पद्धतीने मी बाकीचं करून घेते बघा। अशा पद्धतीने बघा बारीक एकदम करून घेतलेलं आहे। आणि जर तुम्हाला जर जास्त सुक्कं वाटत असेल का नाही, तर गुळवणी करायचं गुळाचं आणि ह्याच्यामध्ये टाकायचं। गव्हाचं पीठ आहे बघा, हे मी अर्धा तास पहिलं मळून घेतलेलं आहे। हे बघा असं पातळ मळायचं एकदम, एवढं असं पातळ झालं पाहिजे। आणि मी हे टेचून घेतलेलं आहे पीठ। तर आता आपण ना पोळ्या बनवून घेऊया। एवढं पातळ बघा करून घेतलेलं आहे, पातळ करायचं। ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ फक्त आहे, ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे, आणि ह्याला चांगलं मर्दून टेचून घेतलेलं आहे। मी ठोंब्यानं चांगलं टेचून घेतलेलं आहे। ह्यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे, अशी वाटी करायची, आणि पुरण आहे बघा आपलं
पुरण जरा जास्तच घालायचं. असं बंद करून घ्यायचं तोंड. आता आपण लाटून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळ्या बाजूने एकसारखी पोळी लाटून झाली पाहिजे. थोडंसं पीठ टाकायचं. तेवढ्यासाठी मी तुम्हाला घट्ट दाखवलेलं आहे पुरण. आणि जर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं ना तर थोडंसं गुळवणी करायचं. ही पोळी कशी गुळवणीवर आमटीवर खाल्ली तरी चालते. चवेला एकदम छान लागते. आणि पातळ लाटून घ्यायची एकदम. हे बघा एकदम पातळ अशी चांगली लाटलेली आहे. बघा एवढी पातळ आहे. तवा गरम करत ठेवला आहे. गरम झाला आहे का बघूया आपण. तवा गरम झालेला आहे. पोळी टाकून घेऊया. साईडनं थोडं तेल सोडते. तूप जरी लावलं तरी चालते. साजूक तुपाच्या बनवल्या तर अजून चांगल्या. हे बघा खालच्या साईडनं आपली चांगली भाजलेली आहे. फुगल्यामध्ये फुटली बघा हे. हे बघा अशी मध्ये फुटलेली आहे. पोळी बघा आपली चांगली भाजलेली आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. आपली मध्ये इथं फुटल्यामुळे ती फुगली गेली नाही. एकदम छान अशी बघायला पदर किती सुटतात. एकदम छान अशी फुगते बघा. आणि चवेला इतकी छान लागते ना. हे बघा अशा पद्धतीने मी बाकीच्या पोळ्या बनवून घेते. काही अशा पद्धतीनं टमटमीत फुगतात चांगल्या. आणि मऊ एकदम लुसलुसीत अशा छान खायला लागतात. जर तुम्हाला ह्या पुरणपोळीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा.